ब्रेक मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता घेऊया न विसरता एंटरटेनमेंट विश्वातील महावेगवान बातम्यांचा आढावा. राजकुमार हिराणी सध्या संजय दत्तच्या जीवनावर आधारित सिनेमाच्या चित्रीकरणामध्ये व्यग्र आहेत. यात रणबीर कपूर संजय दत्तची भूमिका साकारणार आहे. तर सोशल मीडियावर रणबीरच्या सेटवरील काही फोटो जे आहेत ते व्हायरल झाले. शाहरुख खान अब्राम खानला घेऊन मुंबईच्या रस्त्यांवर फन राईडसाठी बाहेर पडला होता. या पिता पुत्रानं वांद्रे येथील कार्टर रोडवर ओपन टॉप कारनं फेरफटका मारला. यावेळी आपल्या वडिलांच्या प्रसिद्धीने अग्नविघ्न असलेला अब्राम मुंबईच्या हवेचा आनंद घेताना दिसला. मात्र त्याचवेळी शाहरुखचे चाहते भर दिवसा त्याला गर्दीच्या ठिकाणी गाडी चालवताना पाहून चकित झाले होते. वादग्रस्त आणि फटकळ वक्तव्यांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या लेखिका शोभाडे या पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या आहेत. शोभाडे यांनी ट्विटर अकाउंटवरून मुंबईत निवडणुकीच्या बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याचं छायाचित्र ट्विट करून त्याला उद्देशून हेवी पोलीस बंदोबस्त इन मुंबई टुडे असा खिल्ली उडवणारा संदेश लिहिलाय. सरळ चित्रपटाचा रिमेक कन्नड भाषेतल्या सिनेमाचं चित्रीकरण पूर्ण झालेलं आहे. विशेष म्हणजे या चित्रपटात रिंकू राजगुरू दिसणार आहे. सैराटचा हा कन्नड रिमेक असलेला मनसू मल्लिगे हा चित्रपट येत्या 9 फेब्रुवारीला प्रदर्शित होतोय. मात्र रिंकू 10वीत असल्यामुळे तिला अभ्यासासाठी पुरेसा वेळ मिळत नव्हता, त्यामुळे या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख जी आहे ती पुढे ढकलली. अक्षय कुमारचा आगामी सिनेमा टॉयलेट एक प्रेम शूटची पूर्ण झालेली आहे शूटिंग. अक्षयसोबत भूमी पेडणेकर मुख्य भूमिकेत झळकणार आहे. अक्षयनं ट्विटरवर काही फोटो शेअर केले आहेत आणि हा सिनेमा 2 जूनला रिलीज होणार आहे. नजबलियाच्या डान्स रियालिटी शोच्या परीक्षक पदासाठी मिस्टर अँड मिसेस खिलाडी झळकणार असल्याची चर्चा उधाणाला आली होती. मात्र अक्षय आणि ट्विंकल या दोघांनीही हा प्रस्ताव नाकारलाय. काही कामांसाठी आधीच दिलेल्या शब्दांमुळे आणि व्यग्र वेळापत्रकामुळे सध्या तरी हे खिलाडी जोडप नजबलियाच्या परीक्षकपदी दिसण्याच्या शक्यता कमी आहे. ये रिश्ता क्या कहलाता है या मालिकेच्या सेटवर चित्ता आल्यामुळे गोंधळाचं आणि भीतीचं वातावरण पाहायला मिळालं. कार्तिक आणि नायरामध्ये एक दृश्याचं चित्रीकरण होणार होतं आणि त्यावेळी चित्ता समोर आला. दिग्दर्शकांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी सर्वांना आहे त्याच ठिकाणी उभं राहण्यास सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी कोणीही धावपळ करू नये असंही सर्वांना सांगितलं. काही वेळातच तो चित्ता सेटवरून निघून गेला. मिलिंद सोमणनं सातासमुद्रापलीकडे तिरंगा फडकवलाय. वयाची 50 पार केलेल्या सोमणनं 3 दिवसात 517 किलोमीटर अंतराची मॅरेथॉन स्पर्धा पार पडली आहे. आलिया भट्ट सध्या चित्रीकरणातून खास वेळ काढून वाढदिवसाच्या सेलिब्रेशनमध्ये लागली आहे. सोशल माध्यमाच्या जगात आई वडील आणि मुलांच्या नात्यातील वाढणारं अंतर याच माध्यमातून कमी करता येऊ शकतं असा संदेश आलियानं दिलाय. त्यामुळे आलियाच्या जीवनातील ही खास व्यक्ती म्हणजे तिची आजी आहे. आजीचा 88वा जन्मदिवस साजरा करून आलियानं 2 पिढीतील अंतर कमी करण्याचा प्रयत्न केलाय. श्रद्धा कपूर ही हसीना पारकरच्या बायोपिकवर सध्या काम करते. या चित्रपटात हसीना पारकरच्या 17 ते 40 या वयातील जीवन प्रवास दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे तरुणपणातील हसीनाची भूमिका साकारण्यासाठी श्रद्धा त्या वयोगटातील मुलींचं बारकाईने निरीक्षण करते. त्यासोबत डोंगरी परिसरात राहत असलेल्या लहान मुलींची देखील ती भेट घेणार आहे. कपूर बहिणी कितीही मोठ्या सेलिब्रिटी झाल्या तरी त्याही बहिणी पहिल्या आहेत, त्यामुळे एकमेकांचे कपडे वापरायला त्यांना काहीही वाटत नसेल. करिश्मा कपूर सध्या सोशल मीडियावर फार सक्रिय आहे. नुकतंच तिने एक फोटो इंस्टाग्रामवर शेअर केला. या फोटोत करिश्मानं रंगीबिरंगी स्कर्ट घातला होता. तसाच एक स्कर्ट करणं 2013 साली परिधान केला होता. कॉफी विथ करणच्या चॅट शो मध्ये यावेळी कंगना रनौत आणि सैफ अली खान पोहोचले. बॉलिवूडची क्वीन आणि नवाब असं सुरेख गोयल सागत कॉफी विथ करणच्या राजेशाही खाट असलेला हा भाग पार पडलाय. करण जोहर नेहमीच त्याच्या सेलिब्रिटी मित्रांना वेगळ्याच अंदाजात इतरांसमोर आणतो. तसंच त्यानं सैफ आणि कंगनाच्या बाबतीतही केलंय. रंगूनच्या स्पेशल स्क्रीनिंगला बी टाऊन सेलिब्रिटींसोबत बेगम करीना कपूरनं हजेरी लावली. यावेळी चित्रपटातील सैफचं काम पाहून करणानं त्याच्या कामाची प्रशंसा केली आहे. सैफ अली खान ज्यावेळी नकारात्मक छटा असणाऱ्या व्यक्तिरेखा साकारतो तेव्हा त्याच्या या भूमिका करण्याला फारच भावतात. शाहिद कपूरच्या प्री बर्थडे पार्टीमध्ये रणबीरचा वेगळा अवतार पाहायला मिळाला. या पार्टीमध्ये विविध बी टाऊन सेलिब्रिटीजनी हजेरी लावली होती. पण या सर्व कलाकारांमध्ये लक्ष वेधलं ते म्हणजे रणबीर सिंगच्या वेशभूषेनं.
सोशल मीडियावर अंकितच्या वेशभूषेवर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली आहे. सुगंधा आणि कंगनाच्या वादावर सुगंधानं पडा टाकलाय. द व्हॉइस ऑफ इंडिया किड्स या शोमध्ये कंगनाची नक्कल केल्यानंतर कांशिलत मारण्याचं वक्तव्य कंगनानं केलं, मात्र हा एक चित्रीकरणाचा भाग होता असं बोलून सुगंधानं वक्तव्यावर पडा टाकण्याचा प्रयत्न केलाय. लग्नामध्ये अनावश्यक खर्च करण्याच्या नव्या कायद्यासंदर्भात आलिया भट्टला प्रश्न विचारला तेव्हा या नव्या कायद्यानुसार आजकाल 5 लाख रुपये फक्त वधूच्या कपड्यासाठी लागतात असं आलियानं म्हटलंय. सोफिया हयातचं नाव जे आहे ते पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेलं आहे. सोफियानं यावेळी तळपायांवर स्वस्तिक गोंदवल्याचं पाहायला मिळत आहे, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. सोफियाच्या या पोस्टवर सध्या अनेकांनी टीका केली आणि तिच्यावर टीकेची झोड उठवली आहे. द रायझिंग स्टार या रियालिटी शोमध्ये मोनालीच्या एका फॉलोअरनं लिहिलंय की या कार्यक्रमासाठी तू जे काही कपडे परिधान करतेस त्यावर माझा आक्षेप आहे, तू फक्त तोकडे कपडेच का घालतेस. यावर मोनालीनं तिचं मत व्यक्त केलंय. तुझ्यासारख्या मूर्खाला कोणतंही प्रत्युत्तर देण्याआधी मी तुमची मानसिकता समजावून सांगू इच्छिते. मी तोकडे कपडे घातल्यामुळे तुम्हाला अस्वस्थ वाटतं, याचा दोष मला किंवा इतर कोणताही मुलगा देण्यापेक्षा तुमच्या मानसिकतेवर द्या असं तिने म्हटलंय. दिया और बाती हम या मालिका ही मालिका जी आहे ती बंद होऊन 7 महिने उलटले, पण आता लवकरच या मालिकेचा दुसरा सीझन तू सूरज में सांझ पिया या नावाने लवकरच सुरू होणार आहे. केरळ येथे रविवारी या कार्यक्रमाची घोषणा झाली आहे. स्त्री या शब्दाला समाजात मोठं वलय आहे. आई, मुलगी, बहीण, मैत्रीण किंवा बायको असं विविध नात्यांमध्ये बनलेली भावनिक व्यक्ती म्हणजे स्त्री. तिच्या याच विश्वाचा वेध लवकरच माय एफएमच्या माध्यमातून घेतला जाणार आहे. मुक्ता बर्वे या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहे. एंटरटेनमेंट विश्वामध्ये आता वेळ झाली इथेच गुड बाय बोलण्याची. उद्या पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह नवीन कलाकारांसोबत. तोपर्यंत पाहता फक्त जय महाराष्ट्र.